फक्त 5 मिनिटात 5 एक्सरसाइज. ज्यांना अजिबात वेळ नाहीये पण व्यायाम करायची खूप इच्छा आहे, त्यांनी फक्त उभ्या उभ्या, अजिबात मॅट टाकायची गरज नाहीये किंवा दुसरे काहीच इक्विपमेंटची सुद्धा गरज नाहीये. उभ्या उभ्या फक्त हे 5 सोपे व्यायाम करा आणि पोटाची चरबी संपूर्ण गायब. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब माय चॅनल अँड प्रेस बेल आयकॉन माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. फॉलो अलग व्हिडिओ आहे माझ्या सोबतच करायचा आहे. तर चला सुरुवात करूया. सो फ्रेंड्स, फक्त या 5 एक्सरसाइज तुम्ही रोज करा. अगदी जाता येता, ऑफिसमध्ये, घरात, कुठेही तुम्ही हे व्यायाम सहज करू शकता. तुम्हाला कोणता व्यायाम आवडला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सना, नातेवाईकांना. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब माय चॅनल आणि प्रेस बेल आयकॉन माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.